आता पुढे बघा, कोरडा खोकला येतोय. मी मगाशी सांगितलं की खोकला येणे हा फुफ्फुसांचा आणि घशाचाच फक्त प्रॉब्लेम नसून सगळ्या शरीरामध्ये कोरडेपणा वाढल्याचं हे लक्षण आहे. मग ओलेपणा आता निर्माण केला पाहिजे. स्पाझम्स आहेत, फुफ्फुसात आलेले स्पाझम, डायफ्रामला आलेला स्पाझम, छातीच्या या स्नायूंमध्ये आलेला स्पाझम. हा स्पाझम गेला की कोरडा खोकला जातो. मग थोडासा स्निग्धता निर्माण व्हावी यासाठी ज्येष्ठमध हे सुंदर औषध आहे. ज्येष्ठमध हे गोड रसाचं आहे. गोड लागतं सुद्धा. आपण पानात वगैरे घालत असतो बघा, किंवा नुसतं तोंडात पण ठेवू शकतो. त्यातनं गोड जो भाग येतोय तो शरीरात पित्त वाढू देत नाही, कोरडेपणा वाढू देत नाही आणि कफसुद्धा कमी करतो. असं ज्येष्ठमध औषध आहे. हळद तर इम्युन सिस्टीमला वाढवणारी आहे आणि मिरी अग्निवर्धन करणारी आहे. त्यामुळे या तिन्हांचं कॉम्बिनेशन करून ठेवलं. त्यात ज्येष्ठमध जास्त घेतलं कारण कोरडा खोकला आहे म्हणून ओलं करणारं ज्येष्ठमध घेतलं आणि तयार करून ठेवलं. तुपाबरोबर, मधाबरोबर, कोमट पाण्याबरोबर घेता येऊ शकतं.